हाय फ्रेंड्स, आज आपण तिळगुळाची वडी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत। एका कढईमध्ये मी अर्धा वाटी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत। हे तीळ मी नीट भाजून घेणार आहे। तीळ भाजून झाल्यावर हे एका ताटामध्ये थंड करून घ्यायचे आहे व नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे। आता या तिळाच्या पावडरमध्ये मी अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे। अर्धा चमचा वेलची पूड, चिमूटभर जायफळाची पूड हे सगळे टाकून नीट मिक्स करून घेत आहे। आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे। त्यात 1 वाटी किसून घेतलेले गूळ टाकून घेत आहे। हे गूळ नीट वितळेस्तोवर हे फिरवून घ्यायचे आहे। याच्यामध्ये एक बारीक कणही असू नये, ते नीट वितळले जावे। त्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलेले आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे व हे नीट एकजीव होईस्तोवर फिरवून घ्यायचे आहे। मी एका डिशमध्ये सगळी बाजूने तूप लावून घेतलेले आहे। त्या डिशमध्ये आता हे मिश्रण काढून घेत आहे। आता वडी बनवण्यासाठी हे मिश्रण नीट सेट करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे हे मिश्रण गरम असेस्तोवरच नीट सेट करून घ्यायचे आहे। हे मिश्रण थोडेसे कोमट झाल्यावर मग याचे आपल्याला वडी कट करून घ्यायचे आहे। हे मिश्रण पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला याचे वडी करता येणार नाही, त्यामुळे थोडंसं थंड झाल्यावर मगच करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे मी तिळाच्या वड्या कट करून घेत आहे। तर आपले तिळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत। तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।